आज आपण चाललोय आंगणेवाडीपासून सुमारे 5 ते 6 किलोमीटरवर असलेल्या धबधब्यावर। ह्या धबधब्याची शक्यतो सर्वांनाच माहिती नाही आहे, काही स्थानिक लोकांनाच फक्त याची माहिती आहे। त्यामुळे इथे जाणारा रस्ता पण शक्यतो नवीन जाणाऱ्या पर्यटकांना मिळत नाही। त्यामुळे शक्यतो तुम्हाला जायचं असेल तर एखादी स्थानिक व्यक्ती सोबत घेऊन जाणं अतिउत्तम आहे। या धबधब्यावर जास्त रहदारी नसल्यामुळे ही फक्त छोटीशी पायवाट आहे धबधब्यावर जायला। तर आम्ही आता ह्या पायवाटेने चाललो आहे। भरपूर अरुंद अशी आणि झाडी झुडपातून ही पायवाट जात आहे। मोठमोठे दगड वगैरे आहेत ह्या पायवाटेवर आणि ते पार करत आम्ही चाललो आहोत। स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार ह्या धबधब्यांची खोली अंदाजे 10 ते 12 फूट आहे। मागील 3 ते 4 दिवसांपासून सलग पाऊस पडत असल्यामुळे धबधब्याला पाणी पण भरपूर आहे आणि आजूबाजूचा परिसर देखील पूर्ण हिरवागार आहे। इथे वाहणारं पाणी देखील स्वच्छ आहे, त्यामुळे इथे पोहण्याची एक वेगळीच मजा येणार आहे आणि आजूबाजूचा हा परिसर देखील पूर्ण स्वच्छ आहे। आता आपण धबधब्याच्या वरच्या बाजूला जाऊया। वरच्या बाजूने आपण बघूया धबधबा कसा दिसतो ते। तर ही धबधब्याची वरची बाजू आहे। इथून पण आपल्याला मस्त व्ह्यू मिळतोय धबधब्याचा आणि हा धबधबा असा वाहत एका झोतीने खाली पडतोय आणि त्याच्यानंतर हा पूर्ण आजूबाजूचा परिसर एकदम मस्त आहे। तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही पण या धबधब्याला नक्की भेट द्या आणि इथे पोहण्याचा आनंद घ्या। आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा।